तर बघा काय शासनाने झालेलं आहे, नियमित पदावरील शिक्षकांची नामनिर्देशनाद्वारे स्पर्धात्मक निवड प्रक्रियेद्वारे समान उच्च वेतन श्रेणीत नियुक्ती झाल्यास पूर्वीच्या वेतनास संरक्षण देण्याबाबत. तर बघा शासनाने काय झालेलं आहे, नियमित शिक्षक पदावर कार्यरत शिक्षकाची नामनिर्देशनाद्वारे स्पर्धात्मक निवड प्रक्रियेद्वारे दुसऱ्या या समान प्राथमिकमधून प्राथमिक, माध्यमिकमधून माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांमधून कनिष्ठ महाविद्यालयातून उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, तसे उच्च असमान प्राथमिकमधून माध्यमिक किंवा उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालय अथवा माध्यमिकमधून उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालय पदावर नव्याने नियुक्ती झाल्यास अशा शिक्षकांच्या पूर्वीच्या वेतनास संरक्षण देतेवेळी खालील अटी शर्ती लागू राहतील. स्थानिक स्वराज्य संस्था किंवा खासगी शाळेमधील पूर्वीची नियुक्ती विविध मार्गाने झालेली असावी. पूर्वीच्या नियुक्तीस वेळोवेळी वैयक्तिक मान्यता मिळाली असावी. तसे वेतना अनुदान मिळत असावे. पूर्वीची नियुक्ती विविध मार्गाने प्रक्रियेद्वारे झालेली नसल्यास नियमित वेतन श्रेणीमध्ये कार्यरत शिक्षकाची नव्याने नियुक्ती झाल्यास त्याच्या पूर्वीच्या वेतनास संरक्षण मिळणार नाही. तथापि शासनाने दिनांक 15 सप्टेंबर 2011 अशा शिक्षकास शिक्षण सेवक योजना लागू होणार नसल्याने त्याचे वेतन नव्याने नियुक्त पदास लागू वेतन श्रेणीच्या किमान टप्प्यावर निश्चित करण्यात येईल. पूर्वीची सेवा व नवीन नियुक्तीमध्ये सेवाखंड असल्यास वेतना संरक्षण राहणार नाही. तथापि पूर्वीच्या पदावरून कार्यमुक्त झाल्यानंतर नवीन पदावर रुजू होण्यासाठी प्रचलित धोरणानुसार वाजवी कालावधी अनुदय असेल समान, तसेच उच्च पदावरील बदलीसाठी वेतन संरक्षण लागू राहणार नाही. अन्य व्यवस्थापनाकडे निवड झालेली नवीन पदाची व पूर्वीच्या व्यवस्थापनाकडील पदाची वेतन श्रेणी समान असल्यास कर्मचाऱ्यास पूर्वीच्या पदावरील सेवाज्येष्ठता लागू होणार नाही. तथापि पूर्वीच्या पदावरील सेवा ग्राह्य धरून वरिष्ठ निवड श्रेणीचे लाभ देरा होतील. एका व्यवस्थापनाकडून अन्य व्यवस्थापनाकडील उच्च वेतन श्रेणीस पदावर नव्याने नियुक्ती झाल्यास अशा शिक्षकाला उच्च वेतन श्रेणीतील नवीन पदाच्या सेवाशर्ती तसेच सेवाज्येष्ठता लागू होईल. त्यामुळे पूर्वीच्या पदावरील सेवा वरिष्ठ निवड श्रेणीच्या लाभासाठी ग्राह्य होणार नाही. शासनाने दिनांक 15 सप्टेंबर 2011 नवीन नियुक्ती प्रकरणे पूर्वीची सेवानिवृत्ती वेतनासाठी ग्राह्य राहतील. पवित्र प्रणालीमार्फत नव्याने शिक्षण सेवक पद निवड होऊन रुजू झालेल्या वेतन अनुदान प्राप्त नियमित शिक्षकाच्या वेतन संरक्षण मान्यता देण्याची कारवाई शिक्षणाधिकारी यांच्याकडून करण्यात येईल. सदर कारवाई होईपर्यंत संबंधित सदर पदाचे मूळ वेतन देय राहील. सदर पदावरील नियुक्ती नवीन नियुक्ती असल्याने वेतना संरक्षण देण्यात आले तरी नियमानुसार परिवीक्षाधीन कालावधी लागू राहील. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय झालेला आहे, आपल्याला समजलं असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.